तरी बांधवांनो, मी कृषी दूत अक्षय कुंडलिक मोहिते, कृषी महाविद्यालय पुणे. आमच्या हळदुगे गावामधील विभूषण मोहिते यांच्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यांची जमिनीचे क्षेत्र एकूण 5 एकर आहे व त्याच्यावर द्राक्ष बागाची शेती आहे. त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये प्युरिफिकेशन करून स्वतः त्यांच्या बागाची व जमिनीची पूर्तता नायट्रोजन, पोटॅशियम व फॉस्फरस व मायक्रोन्यूट्रिएंट यांच्यावरून भागवलेली आहे व ते जैविक शेती करतात व झिरो बजेटवरील शेती आहे व रासायनिक खतांचा कसा वापर कमी केलेला आहे ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे व त्यांनी ते असे तंत्र विकसित केलेले आहे. तर चला आपण नेमके त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये काय केलेले आहे ते आज आपण पाहू. नमस्कार. शेतकरी बांधवांना कळवण्यात आनंद वाटतो की मी श्री विभूषण मोहिते, माझ्याकडं 5 एकर द्राक्ष बाग आहे. त्याचबरोबर मी शेती करत असताना रासायनिक खतावर मात मारत झिरो बजेट नैसर्गिकरित्या शेती करत आहे. म्हणजे नैसर्गिकरित्या शेती करतो म्हणजे काय, तर माझ्याकडं समोर 2 गायी आहेत. 2 गायी फाटकाच्या दावणीच्या काढून मी वाचवलेल्या आहेत. मग त्या दावणीच्या गायी सोडून मी माझ्या शेतामध्ये त्याच्यासाठी एक 25,000 रुपये खर्च करून गोठा बांधला आणि त्याच्या गायीच्या गोमूत्र आणि शेणापासून मी माझ्या हा स्लरी टँक आहे, 2 मिनिट इकडे पण दाखवा. हा स्लरी टँक आहे. त्याच्यामध्ये मी ह्या टँकमध्ये हे टँक जे आहे ते 4x16 आहे. तर ह्याच्यामध्ये गोमूत्र, शेण आणि त्याचबरोबर गूळ आणि बेसन अशा प्रकारे टाकून मी दर 2 दिवसाला हलवून ह्याच्यातनं जो स्लरी निघणार आहे ती ह्या कप्प्यात निघते. मध्ये जाळी आहे, मग जाळीच्या माध्यमातून इथं मिळतंय. तर काही मी दाखवत आहे. तरी अशा पद्धतीनं ही स्लरी निवळी स्लरीची ही निवळी निघत आहे. तर हे आम्ही ड्रीपमधून माझ्या द्राक्ष पिकासाठी सोडतो. हे करत असताना एकच सांगावं असं वाटतं की रासायनिक खताचा जो खर्च होणार आहे तो खर्च मी कमीत कमी पहिल्या वर्षी एक 25%, त्यानंतर कमी म्हणजे सुरुवातीला 100% खर्च होता ते 100 पैकीपासून 75वर आणला, 75%वरून 50%वर आणला आणि 50%वरून 25%वर आणला. आणि आता तर शक्यतो तर ड्रीपमधून मी टोटली विचार केला तर झिरो बजेटवर शेती आणलेली आहे. झिरो बजेटचं कारण एक असं की वाढता दुष्काळ असेल, वाढतं खर्च असेल, तर याला मात करून 1 वर्ष असं चाललंय ना, तर शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम एक व्हायला लागला, खर्चापेक्षा उत्पादन कमी व्हायला लागलंय. तर आपण काय केलं पाहिजे, खर्च कमी करून उत्पादनात वाढ केली पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, तर आपण हे लोक कंपनीचं हे प्रोडक्शन, थोडक्यात हे जीवामृत स्लरी आहे, हे स्लरी मायक्रोन्यूट्रिएंट बनवते. हे स्लरी NPK सगळ्याच प्रकारचे हे बनवू शकतो आपण. कधी आपल्याला NPK पाहिजे असतं तर NPK मिळतंय, आपल्याला नत्राचं प्रमाण कमी करायचं असलं, पोटॅशचं वाढवायचं असलं पोटॅशचं वाढवता येते. अशा पद्धतीनं जर आपण आपल्या शेतीसाठी जर संलग्न राहत असाल आणि आपण इतर शेतकऱ्यांना गायडन्स करत असाल तर ह्याच्या इतकं महत्त्वाचं कुठं नाही असं मी समजतो. तर मला एक वाटतं, मी दाखवतो तुम्हाला. आपण खाली जाऊया बागेमध्ये. हे आज सध्या टोटली काडी तयार झालेली आहे माझी. हे काडी बघा, टोटली गर्भधारणा झालेली आहे ह्या काडीमध्ये आणि टोटल काडीला तांबडा कलर आलेला आहे. ह्या काडीचं वैशिष्ट्य एकच की पोटॅश टाकून ही काडी फुगवली जाते, परंतु मी जीवामृतवर काडी फुगवलेली आहे. मग ह्याच्यासाठी काय केलंय मी, तर ड्रीपमधून आपण ह्याच्या बुडाला ड्रीपमधून टोटल स्लरी घालतोय आणि राहिलेली जी स्लरी आहे ते आपण एका टँकमध्ये घालून प्रत्येकाला 2-2 लिटर एका बुडाला ओततोय पाण्याच्या सोबत. तरी दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे 2 मिनिटं या सर, हे जे आहे या इकडं हे पांढरे मुळे आहेत सगळे बघा. हे जी मुळीचं आहे ही मुळी फक्त मला ह्या स्लरीपासून मिळालेली आहे.
तुम्ही जे म्हणता ना रासायनिक खतापासून खूप काही होतं, असं काय नाहीये. 0 बजेटमध्ये आपण करू शकतो. ते काडीची संख्या बघा. हे करत असताना थोडं नियोजनबद्ध करा, काही हरकत नाही. त्याच्यापासून मला गेल्या वर्षी 36 लाखाचं उत्पादन मिळालेलं आहे. तर साधारणतः माझा हा रासायनिकमधून येतो थोडंफार. मग रासायनिकमधून का करायचं तर ह्याचं पण कारण आहे. कारण का येणारे दिवस जे असतात ते कधी करपा येतो, कधी बुरशी येते, कधी डावणी येते, कधी कुजी येते, कधी जे अशा प्रकारचे विविध प्रकारचे रोग जे येतात ना, त्या रोगासाठी आपल्याला कंटिन्यू वरती स्प्रे घ्यावा लागतात. स्प्रे घेत असताना हे वातावरणानुसार घ्यावं लागतं. तर मला सांगावं प्रत्येकाला आनंद वाटतो की प्रत्येकाने जर सुधारित पद्धतीने लक्ष देऊन गटात शेती केली तर आपल्याला सोयीस्कर जागा राहणार आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना बांधवांना एकच विनंती करतो की त्यांनी सगळं करावं. बांधवांनो, भूषण बिभूषण मोहिते यांनी आज आपल्याला शेती संदर्भात चांगली नवीन शोधाबद्दलची माहिती दिल्याबद्दल त्यांचे आज आपण आभारी मानतो.